आज आपण एक अशा शैक्षणिक ऍप बद्दल माहिती घेणार आहोत जे ऍप आपल्याला इंग्लिश विषय शिकण्यामध्ये अतिशय उपयुक्त असे ऍप ठरणार आहे। तर सुरू करूया। व्हिडिओ को लाईक कीजिए, चॅनल को सबस्क्राइब कीजिए और लेटेस्ट व्हिडिओ के लिए घंटी बजाना मत भूलिए। नमस्कार मित्रों, मी भूषण कुमार आपले खूप खूप स्वागत करतो आपल्या टेक्निकल भूषण या चॅनल वर। सर्वप्रथम आपल्याला आपले प्ले स्टोर ओपन करून घ्यायचे आहे। प्ले स्टोर ओपन केल्यानंतर या ठिकाणी यू डिक्शनरी शोधायची आहे। तुम्ही पाहू शकता आपल्या समोर एक यू डिक्शनरी बेस्ट इंग्लिश लर्निंग डिक्शनरी असे एक ऍप आलेले आहे आणि तुम्ही येथे पाहू शकता 10 मिलियन लोकांनी हे ऍप डाउनलोड केलेले आहे। 4.5 अशी याला रेटिंग मिळालेली आहे। तर अतिशय उपयुक्त असे ऍप आपल्या समोर सादर करत आहे। हे आपल्याला इंग्लिश शिकण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे। तुम्ही याला इन्स्टॉल करून घ्या। या ऍपची लिंक आपल्याला व्हिडिओच्या शेवटी आणि खाली डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा मिळणारच आहे। याला इथून ओपन करून घेतो। ओपन केल्यानंतर असा एक इंटरफेस आपल्या समोर येणार आहे मित्रो, वर तुम्ही पाहू शकता इथे स्किप या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे। काही परमिशन आपल्या समोर ऍप मागणार आहे, याला या सर्व परमिशन आपल्याला द्यायचे आहेत। या ठिकाणी अलो या बटनावर क्लिक करायचे आहे। क्लिक केल्यानंतर आपली जी प्रायमरी लँग्वेज आहे ती या ठिकाणी निवडायची आहे। तर मी प्रायमरी लँग्वेज सध्या इंग्लिश ठेवणार आहे आणि खाली डाउनलोड ऑफलाईन पॅकेज या बटनावर सुद्धा टिक करणार आहे। डन या बटनावर क्लिक करतो। क्लिक केल्यानंतर तुम्ही वर पाहू शकता एका बॉक्स मध्ये इंग्लिश आणि दुसऱ्या बॉक्स मध्ये सुद्धा इंग्लिश या ठिकाणी आहे। तर या दुसऱ्या बॉक्स मध्ये आपल्याला येथे मराठी निवडायची आहे, म्हणजे आपल्याला इंग्लिशचे भाषांतर हे मराठीत मिळणार आहे। इंग्लिश शब्दाचा अर्थ मराठीमध्ये मिळणार आहे, म्हणून आपण येथे इंग्लिश किंवा हिंदी किंवा मराठी आपल्या सोयीनुसार निवडू शकतो। तर मी या ठिकाणी मराठी निवडत आहे। पहा येथे मराठी आलेला आहे आणि मराठी भाषेचे जे पॅकेज आहे ते आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला हे ऍप वापरताना इंटरनेटची आवश्यकता भासणार नाही। या समोरच्या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि ऑफलाईन पॅकेज डाउनलोड करायचे आहे। डाउनलोडिंगला काही वेळ घेणार मित्रो, तर तुम्ही पाहू शकता मराठी जे ऑफलाईन पॅकेज आहे ते डाउनलोड झालेले आहे। समोर एक टिक आलेली आहे। आता आपल्याला या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे जेणेकरून मराठी भाषा सिलेक्ट होईल। आता तुम्ही येथे पाहू शकता इंग्लिश आणि या बॉक्स मध्ये समोर मराठी आलेले आहे। एवढे केल्यानंतर आपले काम संपलेले आहे। आता याचा वापर कसा करायचा आणि किती सोप्या पद्धतीने याचा वापर आपण करू शकतो हे आपण पाहूया। तर मी या ठिकाणी महात्मा गांधींची माहिती शोधलेली आहे। आता या माहितीमध्ये सर्व इंग्रजी शब्द आपल्याला दिसत आहेत, त्याच्या मराठीत आपल्याला अर्थ कशा पद्धतीने पाहता येणार आहे ते पाहूया। हा जो शब्द आहे मित्रो तो मी कॉपी करणार आहे आणि या ठिकाणी समोर येणाऱ्या एका आयकॉनवर क्लिक करतो। पहा हा शब्द मी कॉपी केला आणि आता या आयकॉनवर क्लिक करतो। तर तुम्ही पाहू शकता या शब्दाचा अर्थ आपल्याला खाली आलेला आहे, एम्प्लॉईंग म्हणजे रोजगार। तर अशा सोप्या पद्धतीने आपण कुठल्याही शब्दाचा मराठी अर्थ पाहू शकतो। एका दुसऱ्या शब्दाचा आपण अर्थ पाहूया। इथे आपल्याला मुव्हमेंट शब्द दिसत आहे, या शब्दाचा आपण मराठी अर्थ पाहूया। शब्द आपल्याला सिलेक्ट करून कॉपी करायचा आहे। कॉपी केल्यानंतर या आयकॉनवर प्रेस करायचे आहे। तर तुम्ही पाहू शकता मुवमेंट म्हणजे हालचाली। तर अशा पद्धतीने आपल्याला कुठल्याही शब्दाचा मराठी अर्थ पाहता येणार आहे, तेही कुठल्याही प्रकारच्या इंटरनेट कनेक्शन शिवाय। तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल याची मला खात्री आहे। या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओंसाठी आपले टेक्निकल भूषण चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। आपण भेटूया पुन्हा एक नवीन व्हिडिओ मध्ये। तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, धन्यवाद।